नमस्ते, मी प्रोटीन शेक बनवते आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. 1 कप दूध आहे, 15 बदाम आहे, 2 चमचे प्रोटीन पावडर आहे, हे 2 चमचे कमी थोडेसे शेंगदाणे आहे आणि भाजून सोलून घेतलेले आहे. अर्धा चमचा मध आहे, ही पाव चमचा दालचिनीची पावडर आहे, हे 3-4 खजूर आहे आणि 1 केळ आहे. आता हे सर्व आहे ना तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून दाखवते. आता मी पहिला दूध ओतलाय, त्याच्यामध्ये बदाम टाकते, ही प्रोटीन पावडर टाकते. प्रोटीन पावडर तुमच्याकडे नसेल ना तर नाही घेतली तरी चालेल. शेंगदाणे, मध आहे, हे दालचिनीची पावडर, हे खजूर आहे, खजूरचे बिया काढून घेतलेले आहे आणि हे केळ आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेते आणि तुम्हाला ग्लासात ओतून प्यायला देते. मिक्सरला लावून आणलाय, आता ग्लासात ओतते. आता मस्त आपला रेडी झालाय प्रोटीन शेक. असं तुम्ही पण करून प्या.